नमस्कार. एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारतामध्ये अशा काही प्रचंड ताकदीच्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत की ज्या वनस्पतीच्या नुसता वास घेतल्यानं अनेक जे आजार आहेत ते आपले बरे होतात. त्यामधलीच ही एक वनस्पती आहे आणि या वनस्पतीच्या वापरानं कितीही प्रचंड डोकेदुखीचा त्रास असेल, अर्धशिशी असेल, छातीमध्ये कफ साठलेला असेल किंवा डोक्यामध्ये सर्दी गेलेली असेल आणि त्यामुळे प्रचंड डोकेदुखी होत असेल तर अगदी या वनस्पतीच्या बियाचा वास जरी आपण घेतला तरी छातीमधला कफ आणि डोक्यामधली सर्दी पूर्णपणे निघून जाते. अशा प्रचंड ताकदीची ही वनस्पती आहे. याचा काड्यानं जर आपण गुळण्या केल्या तर तोंड येण्याची समस्या असेल, तोंडामध्ये छाले पडण्याची समस्या असेल, दाताला कीड लागलेली असेल, दात प्रचंड दुखत असतील किंवा सेन्सिटिव्हिटीचा त्रास जाणवत असेल, म्हणजे गार खाल्ल्यामुळं किंवा गरम खाल्ल्यामुळं दातामध्ये वेदना होत असतील तर हे जे सर्व त्रास आहेत ते पूर्णपणे निघून जातात. एवढंच नाही तर या वनस्पतीच्या वापरानं वजन कमी करणं अत्यंत सोपं होऊन जातं. आठवड्यातून 2 वेळेस जर तुम्ही याचा वापर केला तरी वजन तुमचं अगदी फास्ट रीतीनं कमी होतं. ही जी वनस्पती तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे ही वनस्पती आहे आगाडा. यालाच अपमार्ग असं सुद्धा म्हटलं जातं. याचं शास्त्रीय नाव आहे ॲचेरॅन्थस आस्पेरा. याला स्थानिक भाषेमध्ये आगाडा, चिरचिटा, लुटजिरा अशी नावं आहेत आणि संस्कृतमध्ये याला अपामार्ग असं म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. आयुर्वेद शास्त्रानुसार ही वनस्पती अत्यंत उपयुक्त आहे. याच्या पानाचा, फुलाचा, फळाचा आणि मुळ्याचा सर्वांचा आयुर्वेदामध्ये वापर केला जातो. यामधलेच या वनस्पतीच्या ज्या बिया आहेत या आयुर्वेदाच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त आहेत आणि याचा वापर हा अत्यंत उपयुक्त आहे या सर्व आजारावर. तर या वनस्पतीच्या बिया तुम्हाला रस्त्याच्या कडेला सर्वत्र मिळतील. फक्त या काटेरी असतात, छोटे छोटे त्याला काटे असतात या बियाला आणि त्या काट्याच्या आधारे त्या आपल्या कपड्याला चिटकत असतात. तर ह्या बिया आणल्यानंतर या बिया जमा करण्यासाठी आपल्याला कोणत्या तरी एखाद्या वस्तूने या बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या बिया हळुवारपणे कुटून घ्यायच्या आहे. त्यामुळं त्यामधून तांदळाच्या दाण्यासारखे दाणे बाजूला होतात आणि काटेरी आवरण ते बाजूला निघून जातं. या आवरणामधून हे तांदळासारखे दाणे बाजूला काढल्यानंतर हे दाणे तुम्ही एका सुती कपड्यामध्ये त्याची छोटीशी गाठ बांधून ठेवा. अर्धशिशीचा त्रास असेल, डोकेदुखीची जुन्यात जुनी समस्या असेल किंवा छातीमध्ये प्रचंड कफ साठलेला असेल किंवा सर्दी झाल्यामुळे प्रचंड डोकेदुखीचा त्रास होत असेल तर सुती कपड्यामध्ये हे जे अपमार्ग किंवा आघाड्याचं बी आपण काढलेलं आहे, बाजूला केलेलं आहे, त्याची सुती कपड्यात गाठ बांधून त्याचा फक्त वास घ्या. या बियांना एक चांगला वास पण येतो आणि या वासामुळं छातीमधला जो कफ आहे तो आपोआप जळून जातो. इतक्या प्रचंड ताकदीची ही वनस्पती आहे. सर्दीचा त्रास कमी होतो, डोकेदुखीचा त्रास कमी होतो फक्त या वनस्पतीच्या बियाच्या वासाने. आयुर्वेदामध्ये या बिया अत्यंत उपयुक्त आहेत दाताचं दुखणं कमी करण्यासाठी सुद्धा. दाताची जर तुम्हाला सेन्सिटिव्हिटी जाणत असेल, दात दुखत असतील, दाताला कीड लागलेली असेल तर या वनस्पतीचे हे जे आपण बियाचं चूर्ण बाजूला काढलेलं आहे ते साधारणतः 2 ते 3 ग्रॅम चूर्ण 1 ग्लास पाण्यामध्ये टाकून त्याला चांगल्या पद्धतीनं उकळून घ्या. या पाण्यानं गुळण्या करा. दाताला सेन्सिटिव्हिटी असेल किंवा दाताला कीड लागलेली असेल, दात दुखत असतील तर ते सर्व निघून जातं. याशिवाय या पाण्यानं गुळण्या केल्यामुळं सततची तोंड येण्याची समस्या असेल या सर्व समस्या या बियाच्या चूर्णाच्या पाण्यानं गुळणी केल्यामुळं निघून जातात. श्वसन संस्थेचे आजारसुद्धा या आपण पाण्यानं गुळण्या केल्यामुळं निघून जातात. वजन कमी करण्यासाठी सुद्धा ह्या बियाचं हे चूर्ण अत्यंत उपयुक्त आहे. आठवड्यातून फक्त 2 वेळा घ्यायचं आहे, 3-3 दिवसाच्या अंतराने. असं महिनाभर तुम्ही जर केलं तर भूक कमी होते आणि मग त्यामुळं वजन जे आहे ते तुमचं कमी होतं. नाकाचं हाड वाढलेलं असेल तर त्यासाठी सुद्धा ही वनस्पती अत्यंत उपयुक्त आहे. या बियाचं जे चूर्ण आपण काढलेलं आहे ते तिळाच्या तेलामध्ये टाकायचं आहे. 10 ग्रॅम तेल जर तुम्ही घेतलं असेल तर त्यामध्ये 2 ग्रॅम या बियाचं चूर्ण टाकायचं आहे. हे प्रमाण आहे. याच्या पटीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा बनवू शकता. 10 ग्रॅम तिळाच्या तेलामध्ये 2 ग्रॅम या आघाड्याच्या बियाचं चूर्ण, त्याचमध्ये परत 2 ग्रॅम सैंधव मीठ टाकायचं आहे. हे तिन्हीला चांगल्या पद्धतीनं उकळवून घ्यायचं आहे. ते तेल अर्ध होईपर्यंत, म्हणजे 5 ग्रॅम तेल होईपर्यंत त्याला चांगल्या पद्धतीनं कडवून घ्यायचं आहे. त्यानंतर वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. ज्यांच्या नाकाचं हाड वाढलेलं आहे, सतत सर्दी होते, अशा व्यक्तींसाठी या तेलाचे एक थेंब दोन्ही नाकपुडीमध्ये टाकायचे संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस. असं तुम्ही 4 ते 5 दिवस जरी केलं तरी सततची सर्दी होणं किंवा नाकाचं हाड वाढलेलं असेल तर ते निघून जातं. अत्यंत उपयुक्त ही आयुर्वेदामधली वनस्पती रस्त्याच्या कडेला सर्वत्र उपलब्ध असते. ही वनस्पती
मूळव्याधावर सुद्धा अत्यंत गुणकारी आहे. जर रक्ती मूळव्याध असेल तर मूळव्याधामधून जर रक्त पडत असेल तर या वनस्पतीचं जे आपण काढा बनवला त्याचे 3 भाग करायचे, 1 ग्लास काढायचे. सकाळी 1 भाग कोणत्याही वेळेला घेऊ शकता, दुपारी 1 भाग कोणत्याही वेळेला जेवणाच्या आधी जेवणाच्या नंतर, आणि संध्याकाळी 1 भाग जेवणाच्या आधी जेवणाच्या नंतर कधीही घेऊ शकता. फक्त 1 दिवसामध्ये रक्ती मूळव्याधामधून रक्त पडणं पूर्णपणे थांबून जातं. इतकी प्रचंड ताकद या वनस्पतीच्या बियामध्ये आहे. तर या वनस्पतीच्या बिया ह्या अत्यंत उपयुक्त आहेत. या बियाचा अशा पद्धतीनं वापर करा आणि अशाच नवनवीन आयुर्वेदिक उपायासाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.